इंग्लिश वर्कशॉप 3.1 इफ. विद्यार्थी मित्रांनो, इफ या कवितेवरील इंग्लिश वर्कशॉप अतिशय सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा ते पाहणार आहोत. यातील प्रत्येक प्रश्नाचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगितला आहे. तसेच प्रत्येक प्रश्नाचे उत्तर साध्या, सोप्या व सहजपणे समजेल अशा भाषेत सांगितले आहे. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रश्नोत्तरे लिहून घेता येतील. चला, इंग्लिश वर्कशॉपमधील क्वेश्चन नंबर 1 पाहूया. रीड द फॉलोइंग बिट्स ऑफ ॲडवाइस अँड स्टेट वेदर यू ॲग्री ऑर डिसॲग्री विथ देम. खाली दिलेले सल्ले वाचा आणि तुम्ही त्याच्याशी सहमत आहात का असहमत ते सांगा. सहमत असाल तर ॲग्री या कॉलममध्ये बरोबरची खूण करा आणि असहमत असाल तर डिसॲग्रीमध्ये बरोबरची खूण करा. चला, पहिला ॲडवाइस वाचूया. गेट अँग्री व्हेन अदर्स कमिट मिस्टेक्स. जेव्हा इतर तुमची चूक सांगतात तेव्हा त्यांच्यावर रागवा. रागवले पाहिजे का? आहेत का या सल्ल्याशी सहमत? नाही, तर डिसॲग्रीमध्ये बरोबरची खूण करा. 2. कीप फ्रेंडशिप विथ ऑल क्लासेस ऑफ पीपल. सर्व वर्गातील लोकांशी मैत्री करा. कशामध्ये खूण कराल? ॲग्रीमध्ये. 3. रन अवे फ्रॉम ट्रबल्स. त्रासापासून, संकटापासून दूर पळा. ॲग्री का डिसॲग्री? डिसॲग्री. खूण करा मग तिथे. 4. हेट द रिच पीपल अँड हेल्प द पुअर. श्रीमंतांचा तिरस्कार करा आणि गरिबांना मदत करा. कशामध्ये खूण कराल? डिसॲग्रीमध्ये. 5. गेट अँग्री व्हेन अदर्स ब्लेम ऑन अस. जेव्हा इतर आपल्याला दोष देतात तेव्हा त्यांच्यावर रागवा. ॲग्री का डिसॲग्री? डिसॲग्री. आता शेवटचा सल्ला पाहूया. 6. रिकन्स्ट्रक्ट समथिंग वी हॅव बिल्ट विथ केअर इवन इफ इट हॅज बीन ब्रोकन बाय अदर्स. जर इतरांकडून आपण तयार केलेली एखादी गोष्ट मोडली असेल तर ती परत काळजीपूर्वक बांधा. ॲग्री का डिसॲग्री? ॲग्री. केली का खूण तिथे? ओके. चला, क्वेश्चन नंबर 2 पाहूया. पिक आउट अँड एनलिस्ट द पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह क्वालिटीज फ्रॉम द पोएम इन द रिस्पेक्टिव्ह कॉलम्स. कवितेतील सकारात्मक आणि नकारात्मक गुणविशेष निवडा व ते संबंधित कॉलममध्ये लिहा. प्रथम पॉझिटिव्ह क्वालिटीज पाहूया. कीप युअर हेड, ट्रस्ट युअर सेल्फ, बी ट्रूथफुल, ड्रीम. आता याच्या निगेटिव्ह क्वालिटीज पाहूया. लूज युअर हेड, डाऊट अदर्स, डील इन लाईज, मेक ड्रीम्स युअर मास्टर. क्वेश्चन नंबर 3 पाहूया. Why do the lines in the poem begin with if you can? What effect does this have? कवितेतील ओळींची सुरुवात इफ यू कॅनने का झाली आहे? याचा कोणता प्रभाव पडतो? The lines in the poem begin with if you can to list the conditions. By using this the structure of the conditional clause, the poet wants to suggest that you can get the rewards only after you have fulfilled certain preconditions. It maintains the continuity of thought that each condition is related to a common conclusion. The repetition of the lines has musical effect. चला, पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 4. Look at the use of opposite reactions in the poem. कवितेतील विरुद्ध प्रतिक्रियांचा वापर पहा. For example, if you can keep your head when all about you are losing theirs. Find 4 other such opposite reactions from the poem. Note them down in your notebook. अशा प्रकारच्या कवितेतील 4 विरुद्ध प्रतिक्रिया शोधा, त्या तुमच्या वहीत लिहा. 1.
If you can trust yourself when all men doubt you. 2. If you can wait and not be tired of waiting. 3. Or being hated, don't give way to hating. 4. If you can dream and not make dreams your master. Question number 5 पाहूया. A. Say what? काय? Are the two impostors? कोणते येतील? Triumph and disaster. Can the unforgiving minute be made up of? काय येईल उत्तर? 60 seconds of good work done without wasting any moment of it. B. Say who? कोण? Should you trust when doubted? उत्तर काय येईल? You should trust yourself when doubted. Can you talk with and walk with? You can talk with crowd and walk with kings. C. Say when? केव्हा? Can the earth become yours? उत्तर काय येईल? The earth can become yours when you have followed all the conditions prescribed by the poet. Should you start rebuilding with old tools? You should start rebuilding with old tools when we watch things created by us being broken up. D. Say why? का ते सांगा. Do knaves twist the truth? उत्तर काय येईल? Knaves twist the truth for their own benefit and to make a trap for fools. Should you consider all men equally important? You should consider all men equally important. Neither foe nor friend can hurt us. चला पुढील प्रश्न पाहूया. Question number 6. What should be our attitude towards people of different strata and classes? समाजातील वेगवेगळ्या स्तरातील व वर्गातील लोकांबरोबर आपली वागण्याची रीत कशी असली पाहिजे किंवा त्यांच्याविषयीचा आपला दृष्टिकोन कसा असावा? Answer. According to the poet, we should treat people of different strata and classes equally. Our attitude towards them should be positive and fair. We should keep touch with the common people. We should treat poor and rich people equally. We should not lose our virtues and morals when we are amongst the crowd. We should make efforts to integrate with all of them. Question number 7. What, according to Rudyard Kipling, is the highest quality that makes a man a true human being? रुडयार्ड किपलिंग यांच्या मते एखाद्या माणसाला खराखुरा मनुष्य बनवणारा कोणता सर्वश्रेष्ठ गुणविशेष आहे? According to Kipling, when a man respects time and utilizes every second to the fullest, it makes him a true human being. चला पुढील प्रश्न पाहूया. Question number 8. Identify the figures of speech used from those given in the bracket. कंसात दिलेल्या अलंकारापैकी खालील ओळीत कोणता अलंकार आहे ते ओळखा. तुम्ही माझा फिगर ऑफ स्पीचचा वरील व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला हा प्रश्न अगदी सहजपणे सोडवता येईल. A. If you can keep your head when all about you are losing theirs. कोणता अलंकार आहे? तर अँटिथेसिस. का बरं अँटिथेसिस आहे? कारण कीप युअर हेड आणि लूजिंग या दोन विरुद्ध कल्पना या ओळीत आलेल्या आहेत. बी. इफ यू कॅन
meet with triumph and disaster and treat those two impostors just the same. Personification. या ओळीत कोणता अलंकार आला? Personification. कारण ट्रायम्फ आणि डिझास्टर या दोन्ही अमानवीय गोष्टीमध्ये मानवीय गुण दाखवला आहे. सी. And it don't look too good nor talk too wise. या ओळीमध्ये रिपिटिशन हा फिगर ऑफ स्पीच आहे, कारण टू या शब्दाची पुनरावृत्ती झाली आहे. डी. विथ वॉर्न आउट टूल्स. या ओळीत अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच आहे, कारण डब्ल्यू या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे. इफ या कवितेवरील इंग्लिश वर्कशॉप तुम्हाला आता चांगल्या प्रकारे समजला असेल. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहून काढा व त्याचे लक्षपूर्वक वाचन करा. ओके. तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.